नमस्कार, मी अश्विनी आंबुरे आज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे इडली सांबार चटणी। इडली एकदम मऊ स्पंजी विकत्रीसारखी कशी घरामध्ये तयार करायची ते आज मी तुम्हाला शिकविणार आहे। आज आपण तयार करणार इडली सांबार। त्याच्यासाठी आपण इडलीसाठी 2 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ भिजत घातले होते सकाळी। ते आता भिजून झाली आहे। आणि पोहे अर्धा ग्लास मी भिजून घातलेले आहेत। वाटते वेळेस आपण पोहे भिजत घालायचे, त्यात अशा पद्धतीने पाणी जास्त पाहिजे। आपण याला आता मिक्सर वाटे वाटून घेऊ। अशा पद्धतीने आपण बारीक करून घेऊ। याचा थिकनेसपणा हा असा पाहिजे। टाकता वेळेस खाली एकदम घट पण नाही आणि पातळ पण नाही। आपलं तांदूळ आणि डाळ मिक्सर वाटे काढून झाली। आता आपण पोहे काढून घेणार आहेत। आपले हे तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ काढून झालेली आहे मिक्सर वाटे। आपण आता पोहे ग्राइंडरमध्ये घेतलेले आहेत। पण थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेऊ आणि मिक्सर वाटे वाटून घेऊ। हे पोहे वाटून झालेले आहेत। आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करू। पण सोडा आता रात्री टाकणार नाही यामध्ये, कारण की उन्हाळा आजचे दिवस आहेत। उन्हाळ्यामध्ये सोडा रात्री घालायचा नाही, सकाळी करताना घालायचा। आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही रात्री सोडा यामध्ये ॲड करू शकता। मी मीठ ॲड करत आहे। चवीनुसार मीठ घालायचं। पूर्ण मिश्रण आपण एकत्र करून घेऊ। आपण हे रात्रभर भिजत ठेवून टाकायचं। मी हे पीठ रात्रभर ठेवून झालंय। हे खूप छान फुगून आलंय वरती। यामध्ये सोडा घालायची आता गरज नाही। आपण आता सांबार आणि चटणीची तयारी करून घेऊ। सांबारसाठी मी 4 डाळी एकत्र करून घेतलेल्या आहेत। तुरीची डाळ, मुगाची, मसुराची आणि हरभऱ्याची, म्हणजे आपल्याला पित्त होणार नाही। ह्या 4 डाळी पण एकत्र करून घेऊयात। मी या डाळींना धुवून घेतलेले। आपण यामध्ये आता कट केलेला कद्दू, लांबका कद्दू घालून घेऊ। मी छोटा अर्धा कद्दू हा कट करून यामध्ये घालत आहे। आणि कट केलेला अर्धा कांदा आणि 1 टोमॅटो, मोठा 1 टोमॅटो। आपण हे आता कुकरला लावून टाकू। कुकरला लावून घेतलेला आहे। तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू। चटणीसाठी मी ओलं खोबरं एक बारीक त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि भाजलेले शेंगदाणे, डाळवं आणि एक अर्धा चिरलेला कांदा। त्यासाठी आपण हे तिन्ही मिक्सर वाटे काढून घेऊ आणि कांद्याला भाजून घेऊ। मी हे बारीक करून घेतलेले आहे। तर यामध्ये
कांदा, भाजलेला कांदा घालून घेणार आहे. यामध्ये मी 1 टेबलस्पून बारीक केलेली हिरवी मिरची घालत आहे आणि आवश्यकतेनुसार मीठ. ग्राइंड करताना थोडं पाणी ॲड करणार आहे. माझं मिक्सर वाटे काढून झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करून घेणार आहे. आपण आता याची फोडणी टाकूया. एका पॉटमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण, दोन लाल मिरची, बारीक कट केलेली कोथिंबीर. सांबार फोडणी घालूया. चटणी फ्रीजमध्ये ठेवून टाकायची. बाहेर गरमीमध्ये राहिली तर चिकट होऊन जाते. आपण याला फ्रीजमध्ये ठेवून टाकूया. आपण इडली पॉटला तेल लावून घेऊया. पहिल्या वेळेसच तेल लावायचं आहे, नंतर तेल लावायची गरज नाही आहे. पूर्ण पीठ बिना सोड्याचं खूप छान फुगले. आपली इडली खूप छान लुसलुसीत होणार आहे. त्यावरती खूप छान जाळी आली. इडली पॉटमध्ये ठेवून टाकू. आणि 10 मिनिटांनी चेक करून घेऊ. आपला कुकर थंड झालेला आहे. आपण हे
काढून घेऊ. आपण याला हँड मिक्सीनं फिरून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून घेऊ. डाळ हँड मिक्सीनं बारीक करून झाली आहे. आता मी याला फोडणी घालणार. एका पॉटमध्ये मी तेल घालून घेतलेले, त्यामध्ये मी जिरे मोहरी घालून घेणार आहे. आणि 8-10 मीठ आहे. लाल मिरची वाळलेली, लसूण बारीक केलेला, आणि कढीपत्ता. यामध्ये मी थोडंसं हिंग घालून घेणार आहे. हळद मी पहिलेच डाळीमध्ये घालून घेतलेली होती. आता मी लाल तिखट आपल्या आवश्यकतेनुसार, सांबार मसाला, आणि चिंच कोळून घेतलेली घालायची. त्यामध्ये मी थोडा गोड ॲड करून घेणार आहे, म्हणजे आंबट गोड चव येईल आपली. याला छान उकळी फुटलेली. आपण यामध्ये आता डाळ घालून घेऊया. आणि थोडं कोमट केलेलं पाणी. हे झालं आपलं सांबार तयार. मी बारीक केलेली कोथिंबीर यामध्ये ॲड केली. इडली तयार झालेली आहे, आपण बघूया. झाली आपली इडली सांबार चटणी तयार. इडली बघा एकदम लुसलुसी स्पॉन्जी झाली आहे, बिना सोड्याची. तुम्ही नक्की ट्राय करा, तयार करा, खावा आणि मला सांगा कमेंटद्वारे. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सेंड करायला, शेअर करायला विसरू नका.